लपणार कुठे सारच झालाय राडा. बघा बघा इथं गाणं काय करतेस? माझं जेवण कुठे? कुठे म्हणजे हे काय खाल्लंच ना आता. पास्ता केला होता मी. बकवास पास्ता केला होतास, मला अजिबात नाही आवडला. नाही आवडलं? काय काय टाकलं होतं? सगळं टाकलं होतं मी. त्यात चीज घातलं होतं मी, त्याच्यात सॉस घातला होता मी, त्यात कारलं घातलं होतं. कारलं? हा, म्हटलं थोडी वेगळी टेस्ट, असं थोडं आंबट कडू असं थोडंसं. फार बकवास बनवला होतास. दे ना मला काहीतरी खायला, मला खूप भूक लागली आहे. मलाही पनीर टिक्का बनव. माझ्या किचन मध्ये काय करताय तुम्ही? ताई, या इकडे अशा काय चाललंय गडबड गोंधळ? किती देवी सारख्या धावून आल्या. बापरे, एवढं मोठं नको. माझी अन्नपूर्णा आली. हो का? काय झालं? काय नाही, मला ऍक्च्युली फक्त पास्ताच बनवता येतो. अच्छा. तर तो मी पण white म्हटलं बनवता नाही येतो. नाही, एक मिनिट, मी बनवायचा प्रयत्न केला. मी म्हटलं थोडं कारलं घातलं तर पास्त्यात कारलं कोणी घालतं? नाही घालत, पण मी म्हटलं की थोडंसं मिक्सचर बाबा, आंबट तिखट कडू असं आणि कारलं कसं तब्येतीला चांगलं असतं. डायबिटीज नाही होणार. डायबिटीज कधीच नाही होणार होणार. नाही. एक्झॅक्टली, त्याच्यामुळे मी म्हटलं की जरा कारलं घालून बघूया, पण मला असं वाटतं ते माझं थोडंसं घडलंय. माझा हे प्रयत्न. मला खूप भूक ठीक आहे, लागली, पण आता ताई. तिला मलाही पनीर टिक्का खायचा आहे तर करूया. तू बनवशील? हो, मी बनवते आणि तुम्हाला शिकवते पण. चालेल. कारण मला मदत जर कोणी केली तर मला मजा आहे. ताई, आम्ही मदत करेल. मी काही फक्त खायचं काम. चला मग सुरुवात करूया. येस, चालेल. तर आधी आपण सिमला मिरची कट करूया. मी ऑलमोस्ट कट करून ठेवलेला आहे. ओके. पण स्क्वेअर कटिंग करायची असते. तुला करायचं? नाही नाही करायचं. तेवढी रिस्क नाही घ्यायची आम्हाला. आमच्या वंतात आहेत ना, आमच्या वंतात आहे ना, फक्त खाता येतं. आणि मला की नाही फक्त जेवण कर. मग आपली जोडी उत्तम जमेल. तर आता आपण हे एक बाउल घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे आणि यात आता सगळं मिक्स करायचंय. ओके. आता हे दही घेऊया आधी. की आपण क्रीम घेतलेलं आहे, चिली फ्लेक्स आहे ते घेऊया. तोंडाला त्याच्यानंतर पाणी सुटलं. मिक्स हर्ब साधारण 1-1 टीस्पून घ्यायचं. त्याच्यानंतर हे पिझ्झा हर्ब्स आहेत. थोडीशी याच्यात आपण हळद घालूया. हा. त्याच्यानंतर मीठ चवीप्रमाणे. तर हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपण ह्याच्यात घातलेला आहे. ओके. आणि चीज आपण नंतर वरून घालूया, म्हणजे कसं आपण जेव्हा ग्रिल करणार तेव्हा जरा त्याचा छान असा इफेक्ट आणि अरोमा वगैरे येईल. किती वेळ लागेल व्हायला सगळं? साधारण इथे काय 10 ते करताय? वेळ झालाय. काय प्रमोशन चालू आहे. इथे काय करताय तू तुम्ही? हे बघ, असं काहीतरी तेलकट तुपकट खातो मग घसा बसतो. तुझ्याच हातचं खाल्लं होतं ते वडे बनव, बटाटे वडे त्याच्या तेलामुळे झालंय. पास्ता बनवला, एकदम बकवास बनवला होता. हे तू बनवतेस? हा, तेल नाहीये त्याच्यात आणि त्यामुळे घसा पण बसणार नाही. मागे बघ. कोण आहे? अर्चना ताई आहे. मला खूप आनंद आहे. खूप आनंद झालाय. काय बनवताय? मलाई पनीर टिक्का. अरे या इकडे ते सुरू करा, बाकीचं होत राहील. नाही, पण आपण हे करता करता पण मला माहिती आहे तुम्ही किती टॅलेंटेड आहात ते. पण आता एका पिक्चरमध्ये तुम्ही स्टोरी पण लिहिताय, त्याच्यात ऍक्टिंग पण आहे, परत तुम्ही ते डिरेक्ट पण करताय. तर हे कसं एक त्रिकूट एकाच याच्यामध्ये कसं काय? ह्या आवाजात आता प्रवास सांगायचं म्हणजे चालेल चालेल. प्रवास म्हणजे ना ताई अगदी एकांकिकेपासून आहे. अच्छा. म्हणजे प्रत्येक टप्पा पार करत गेलोय. एकांकिका झाल्या, नाटक झाल्या. आधी मी सगळ्यांना सांगतो, मला शूटिंगला नवा डबा आणते. आणि काल तिने काहीतरी ट्राय केलं नवीन. उद्या आता पोर्टलवर येणारे एका ऍक्ट्रेसने तिच्या सहकलाकाराला हे खाऊ घातल्यामुळे त्याची झाली ही हालत. तर ताई माझा प्रवास इथपर्यंत ना अगदी एकांकिका करून, मग प्रायोगिक नाटक करून, मग व्यावसायिक नाटक करून, मग काही शॉर्ट फिल्म्स करून, आत्ता मी स्टेप बाय स्टेप या टप्प्यापर्यंत आलोय. राहिली गोष्ट लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेता. बरोबर. तर बेसिकली लेखन मला चांगलं जमतं असं सगळ्यांचं म्हणणं आहे, म्हणून ते लादलं गेलंय. हे पण आहे, ही गोष्ट खरी आहे. हा, त्याचं असं म्हणणं आहे की मी ऍक्सिडेंटली लेखक झालोय. खरं तर मला दिग्दर्शनाची जास्त आवड होती, पण आम्हाला सगळ्यांना म्हणजे तो दिग्दर्शक म्हणून आवडतोच, पण तो म्हणजे रायटर म्हणून बऱ्याचदा सुद्धा असं झालं की अगदी एकांकिकेपासूनच आहे की काही गोष्ट असायची जी डेव्हलप करायची असायची, ते मला समोरच्याला 10 वेळा सांगा, अरे असं नाही, मला असं हवंय, असं नाही, मला असं हवंय. शेवटी मग मीच लिहायला लागलो. आणि अभिनय मला जमतो असं मला वाटतं, जमतोच. आणि डिरेक्शन मला आवडतं. पण या तिन्ही गोष्टी ना जेव्हा मी एकत्र करतो ते त्यांची वेगळी वेळ असते. म्हणजे लिखाणाचा टप्पा हा माझा फ्लोअरवर जाईपर्यंत संपलेला असतो. मग हे लॉक असतं, अच्छा. हे असं होणार. मग मी त्याच्यात फ्लोअरवर जायच्या आधी किमान 100 वेळा चेंजेस करेन. म्हणजे आता मी एकदा येऊन तर बघा, त्या फिल्मच्या स्क्रिप्टवर जवळजवळ मी 1 वर्षभर काम केलं. बापरे.
त्याचे खूप ड्राफ्ट झाले, खूप चेंजेस झाले. म्हणजे आधी ही आमची बहीण होती, अच्छा. नंतर ती आमची प्रेयसी झाली. ते एवढे कॅरेक्टर्स चेंज आमची झाले. प्रेयस म्हणजे नाही, माझी. अच्छा. एवढे कॅरेक्टर्स चेंज झाले. Okay. सो फ्लोअरवर जाईपर्यंत स्क्रिप्टचं लिखाणाचं काम संपलेलं असतं. एकदा का फ्लोअरवर गेलो की तिकडे मी डिरेक्टर असतो आणि एकदा ऍक्शन असं मीच किंवा माझ्या असोसिएटने म्हटलं की मग मी ऍक्टर असतो. अशा तिघांचा मेळ मी घालतो त्यात. खूप छान. जसं माहिती आहे एखादी रेसिपी असते, त्याला तुम्ही फोडणी द्यायची असतात, मग त्याच्यानंतर ती शिजवायची असते, मग ती छान डेकोरेट करून जेव्हा तुम्ही समोर मांडतात तेव्हा ते पूर्ण तयार होतं. तसं ते एका कॅरेक्टरमध्ये सगळं आलेलं आहे. येस. आणि या फिल्मच्या बाबतीत बोलायचं झालं तर यातली जी कास्ट आहे, म्हणजे लाईक एक कास्ट सांगशील का? खूप हा, बोलावं मी लागतं. बोलते, सॉरी. तुम्ही जसं आता यामध्ये मिक्स हर्ब्स टाकलेत नाही का, चिली टाकली आहे, मग त्याच्यामध्ये तुम्ही दही घातले, असे सगळे जिन्नस तुम्ही एकत्र घातलेत, तसे वेगवेगळ्या फ्लेवर्सचे सगळे कलाकार एकत्र आलेत. म्हणजे प्रत्येकाची वेगळी शैली आहे. असे कलाकार या सिनेमामध्ये एकत्र तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि सगळे त्यांच्या त्यांच्या लेवलला माहीर आहेत. म्हणजे मग ते गिरीश कुलकर्णी, सयाजी शिंदे, Yes. भाऊ कदम, तेजस्विनी पंडित, स्वतः प्रसाद खांडेकर, ओंकार भोजने, नम्रता संभेराव, विशाखा सुभेदार, वनिता खरात, शशिकांत केरकर, सुशील इनामदार, पॅडी कांबळे, रोहित माने, राजेंद्र शिसतकर, असे म्हणजे 14 जणांची अशी तगडी स्टारकास्ट असलेली ही फिल्म आहे. सो ही कास्ट अशी मला माहिती आहे कोण किती चोपू शकतं आणि म्हणून तो प्रत्येक जण त्या कॅरेक्टरमध्ये चपखल बसलाय आणि अशी एक धमाल, एक मजेशीर म्हणजे ह्युमर तर बटोबे सगळे बघितलं म्हटलं ह्युमर तर आहेच, परंतु एक वेगळ्या लेवलची, एक वेगळ्या शैलीची कॉमेडी पाहायला मिळेल. म्हणजे टलट मलमवाली कॉमेडी नाही आहे, ही सिच्युएशनल कॉमेडी आहे. आणि जसं म्हटलं तसं नमाने की प्रत्येक कलाकाराचा हा बाज वेगळा आहे, बरोबर. प्रत्येकाची स्टाईल वेगळी आहे. सो बऱ्याचशा कॉमेडीचे प्रकार, सस्पेन्स, ह्युमर सगळं यात ठासून भरलंय. पण हे सगळे जे तुम्ही सगळ्यांची नावं घेतली ना, तुमचा तर प्रश्नच नाही. पण असं म्हणजे मी इन जनरल माझं सांगते की आपण कधी टेन्शनमध्ये असतो, काही असतो किंवा कंटाळा आला असतो दिवसभराचा, आणि मग तुमचे ते बघितलं ना तुमचा प्रोग्राम की खूप असं रिलॅक्स व्हायला होतं. खूप Thank छान you, वाटतं. thank you. तसाच हा मूवी बघून सगळ्यांना छान रिलॅक्स होणार आहे आणि जबरदस्त आणि हिट जाणार आहे. ॲक्च्युअल रिलॅक्स म्हणजे मी ॲज अन लेखक दिग्दर्शक म्हणून माझ्या टीमकडनं मी ग्वाही देतो की सिनेमाच्या अगदी पहिल्या मिनिटापासून शेवटच्या मिनिटापर्यंत तुम्ही खळखळून हसाल. तुमचं खूप प्रचंड मनोरंजन होईल. अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांसोबत एकत्रितपणे हा सिनेमा तुम्ही पाहू शकता. म्हणजे सगळ्या फॅमिलीने जाऊन हा Yes, मूवी yes. बघावा. तर आता आपण हे सगळं ह्याच्यात घालणार आहोत आणि जस्ट मिक्सिंग आहे. आपल्याला आधी येल्लो बेल पेपर घेऊया, त्याच्यानंतर रेड. तर हे चीज आहे ना, येस घेऊ मी जरा. हो चालेल चालेल. ते घसा गरम पाणी प्यावं लागेल. नंतर ही हिरवी. आणि मग ह्याची अशी कंप्लेंट आहे की मी काहीतरी जेवणात खाऊ घातलं आणि हे आता हे चीज खाल्ल्यामुळे. पनीर आहे. ओके. मगाशी मी एक चीज क्यूब घातलेला किसून, आता पुन्हा घालते. आम्हाला आवडतं चीज, भरपूर चीज घाला. आम्हाला चीज खूप आवडतं. आम्हाला ताई हिच्यासाठी बनवताय. आम्हाला म्हणजे आम्हाला, मी सगळ्यांना हे करते, मी स्वतःला नाही. आता हे सगळं मस्तपैकी मिक्स करायचं. म्हणजे हे प्रत्येक पीसला, म्हणजे सिमला मिरचीला, नंतर ह्या पनीरला, हे सगळं असं लागलं गेलं लागलं पाहिजे. पाहिजे. बरं, मला असं सांगा की तुमचं काय रोल आहे या सिनेमामध्ये? मी ह्या सिनेमामध्ये एकदा येऊन तर बघामध्ये अश्विनी या नावाचं कॅरेक्टर करते. अश्विनी म्हणजे हे 3 भाऊ आहेत, फाल्गुन, कार्तिक आणि श्रावण. म्हणजे महिन्यांची नावं हा, ठेवली. ती मराठी महिन्यांची नावं. ही एक गंमत आहे आमच्या सिनेमात. तर हे 3 भाऊ आहेत. श्रावणची जी बायको आहे रोहिणी, नक्षत्राचं नाव आहे. सो ती, आणि मी अश्विनी, मी तिची बहीण दाखवली. आणि मी म्हणजे जवळपास ह्यांच्या घरातच पडीक असते, कारण मला फाल्गुन आवडत असतो. म्हणजेच प्रसाद खांडेकर जे कॅरेक्टर प्ले करतोय, मला फाल्गुन आवडत असतो. पण अख्ख्या सिनेमामध्ये आम्हाला दादाची भीती असते म्हणून आम्ही एकमेकांकडे तसं कन्फेस करत नाही. पण एक असं नाही, इशारो में किंवा असं वालं आहे. आणि तेच त्यांच्या आयुष्यात एकदा एक गोष्ट घडते. ते एक हॉटेल चालवायला घेतात, असं छान छान काय काय बनवत असतात आणि मग तिथे काय काय घडामोडी होतात आणि काय काय घडतं हे सगळं तुम्हाला सिनेमा बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल. त्यामुळे आता मी पूर्ण काही गोष्टी गुलदस्त्यात ठेवणार आहे, सगळं काही रिव्हील नाही या करणार. वर्षभरातली एक क्रेझी फॅमिली,
एका वेड्या फॅमिलीला तुम्हाला भेटायला मिळेल तेवढं नक्की सांग. आधी हे एक स्टिक तुम्हाला लावून दाखवते आणि मग बाकीचे तुम्हीच करायचे. येस येस. ओके, तर आता आपण हे ग्रिल करायला ठेवूया. तुम्हाला माहिती आहे ताई मगातपासून वनीच ग्रिल झाली असती ती 10 वेळा अशी त्या गॅस. आता हे तुम्हाला करायचंय. माझी ताई करेल. तर अशा प्रकारे हे थोडंसं फिरवून फिरून आपल्याला करायचंय. बरं मला सांगा, तुमच्या सेटवरची काही मजा ऐकायला मला खूप धमाल. खूप मजा म्हणजे मजा खूप केली. सेटवर मला मजा करायला चान्सच नव्हता, पण येस डेफिनेटली सेटवर बाकी मज्जा खूप चाललेली आहे, दोघी सांगतील. पण जेव्हा मी फिल्मचं शूटिंग करत होतो तिथे सुद्धा एखादा सीन प्रसादने सांगितला आणि मग तो आम्ही परफॉर्म करायला घेतला की काहीतरी एखादं त्याच्यामधनं एखाद्याची रिॲक्शन आली किंवा काय आलं की कंट्रोल नाही व्हायचं. मग तेवढ्यासाठी म्हणजे समोरचे गिरीश सर तरी फुटायचे म्हणजे गिरीश सर हसायचे त्या ह्याच्यावर. तेव्हा मग पुन्हा तो सगळा टेक रिटेक असे मला वाटतं एक तर सीन आहे त्याच्यात त्यांचे 12 रिटेक फक्त हसण्यामुळे झाले, कारण त्यांना कंट्रोलच होत नव्हतं. तो कुठला सीन आहे आता तुम्हाला सगळं सिनेमा बघताना कळेल, कदाचित तुम्ही अंदाज लावाल हा ह्या सीनला हे लोक खूप हसले असतील. आणि आमची सगळी जवळची माणसं आमच्यासोबत होती, त्यामुळे असं काही घरातलं कार्य चला मज्जा करूया असं सगळे मज्जा म्हणजे आता मज्जा होते. प्रसादला ऍक्च्युली फार बोलता येत नाहीये त्याच्या आवाजामुळे, पण मला हे सांगायला खूप आवडेल की प्रसादचं स्वप्न होतं. म्हणजे आपण सगळेच कलाकार म्हणून स्वप्न बघत असतो, माणूस म्हणून आपण खूप स्वप्न बघत असतो, आणि जेव्हा ती पूर्ण होतात मग तो आनंद आपण एक्सप्लेन नाही करू शकत. तसा हा जो सिनेमाचा त्याने जो घाट घातलाय, प्रसादचा पहिला सिनेमा, पहिला वैला मराठी सिनेमा जो त्याने दिग्दर्शित केलाय, जो त्याने लेखन केलंय आणि त्यात त्याने कामही केलंय, तिहेरी भूमिकेत प्रसाद दिसणार आहे. तर त्याच्यासाठी हा आनंद म्हणजे तो सांगू नाही शकत की किती मोठा आहे. तर हे ऑलमोस्ट डन आहे. आपण हे काढून घेऊ. आणि आता हे आपण एक एक इथे प्लेटवर ठेवूया. ओके, चीज ग्रेट करूया. तर अशा प्रकारे हे असं छान असं तयार आहे. आता प्रत्येकाला देते मी. एकदा खाऊन तर बघा. बापरे, मी नंतर खाते. एकदा येऊन तर बघा. एकदा येऊन तर खाऊन बघा. आमच्या सिनेमाचं मला बोले. 2 लागतात, मला एक 2 देऊ का? 2 छोटे द्या ताई. 2 छोटे. हा बस चला मला येस थँक्यू. येस, चीज अजून टाकू? हा मी हा चालेल. इकडे यायचं म्हणून मुद्दाम सकाळी मी काही खाऊन नाही आलो. आता खाऊन बघा, गरम गरम आहे. कमाल. वा. एकदा येऊन तर बघा हा आमचा सिनेमा 8 डिसेंबरला प्रदर्शित होतोय. आणि थँक्यू ताई, तुम्ही आम्हाला इतकं प्रेम देताय. पण मलाही हे सांगायला आवडेल की तुमचं जे चॅनल आहे रुचकर मेजवानी, या चॅनलला सुद्धा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.